भिवंडी तालुका के कालहिर गांव में हर वर्ष की तरह इस वर्ष भी श्री ज्ञानेश्वर सत्संग मंडल कार्य अध्यक्ष रमेश पाटिल, अध्यक्ष चंद्रकांत महात्रे, उपाध्यक्ष दशरथ महात्रे, खजिनदार श्रावण महात्रे, चिटनीस रमेश पाटिल, सह चिटनीस छत्रपति पाटिल, कार्यकारिणी सदस्य जनार्दन पाटिल, हरिभक्त पारायण, आत्माराम तरे, मारुति पाटिल, शिशुपाल पाटिल, एकनाथ महात्रे, सचिन पाटिल, सुरेश जोशी, कैलाश पाटिल, कानिफनाथ महात्रे, उमाकांत पाटिल, हरिभक्त पारायण, ज्ञानदेव महात्रे, विष्णु पाटिल, हरिभक्त पारायण, वासुदेव पाटिल, रामदास इताड़कर, गोवर्धन पाटिल, हरिभक्त पारायण, जितेंद्र पाटिल, रविंद्र पाटिल, ज्ञानेश्वर भोकरे, उल्हास तरे, काशीनाथ पाटिल, मारुति जयराम पाटिल, हरिभक्त पारायण, वासुदेव महाराज पाटिल, हरिभक्त पारायण, जितेंद्र पाटिल, हरिभक्त पारायण, नारायण पाटिल, सल्लागार एडवोकेट समीर पाटिल, एडवोकेट भूषण महात्रे तथा श्री ज्ञानेश्वर सत्संग मंडल के सभी कार्यकर्ताओं द्वारा अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहला का आयोजन दिनांक 2 दिसंबर 2021 से 9 दिसंबर 2021 तक किया गया है, तो वहीं आज दिनांक 5 दिसंबर 2021 को नंदन छत्रपति पाटिल द्वारा अभिषेक व महापूजा तथा महाआरती की गई, तो वहीं भाजपा थाने जिला उपाध्यक्ष व माजी सरपंच कालहिर छत्रपति पाटिल द्वारा दोपहर का भोजन दिया गया, तो वहीं माजी सरपंच सौ संध्या सुशांत इताड़कर व कमलीबाई राजाराम इताड़कर द्वारा रात का भोजन दिया गया। आइए देखें इसकी एक रिपोर्ट। Thank you.
Thank you.
सरते कृपा के लिए गंगे चाली उगाची ओर से आजीवधाना ओर से आजीवधाना तुका ठेला मोन्याची तुम्ही संत कृपा के लिए गंगे चाली उगाची बाकीचा संसार थोडा कमी करा मोठे म्हणून जीवाचे सर्व इंद्रिय बहिर्मुख असल्यामुळे उपनिषद म्हणत परांचकाने मित्रांना स्वयंभू तस्मात म्हणून परां पश्यती ते लोक बाहेरचं पाहतात ना अंतरात्मन आतलं पाहत नाही पण एखादा धीर पुरुष असतो कष्टीत धीरा प्रत्येक आत्मानमय क्षत तो आत्म पाहतो स्वरूप पाहतो आणि आवृत्त चक्षु इंद्रियादी चक्षुरादी इंद्रियाने आवृत्त असणाऱ्या आत्मस्वरूपाच्या आनंदाला प्राप्त होतो दोन प्रकारचे प्रवास झाले स्वरूपाकडून संसाराकडे जाणारा आणि संसाराकडून स्वरूपाकडे जाणारा मला वाटतं दुसरा वर्ग आदर्श द्वादश नाही मला असं एक विचारायचंय हा प्रवास का करतात खरं तर सगळ्या जीवाचा प्रवास पतनाच्या दिशेने चालूय मात्र या धीर पुरुषांचा प्रवास मात्र स्वरूपाच्या दृष्टीने चालूय असा का बरं चालू आहे एक दुसऱ्या अर्थानं बोलतो दुसऱ्या एक वाक्यानं बोलतो किंवा याच प्रस्तावेला आपण थोडस वेगळ्या शब्दामध्ये मांडू जगामध्ये संसारात स्थिर होणारा एक वर्ग आहे आणि परमार्थात स्थिर होणारा वर्ग अजून याला थोडस उपकारायचं ठरलं एक वर्ग संसारात स्थिर होण्याचा प्रयत्न करतोय आणि एक वर्ग परमार्थात स्थिर होण्याचा प्रयत्न करतोय पण जगात अशी काही हुशार माणसं आहेत विचारी माणसं आहेत ते संसारात स्थिर होत नाही ते परमार्थात स्थिर होतात मला तुम्ही विचारा नक्कीच विचारा कि विचारी माणसं संसाराकडे का कलत नाही ते स्वरूपाकडे का जातात विचारी माणसं संसाराकडे न जाता स्वरूपाकडे का जातात विचारी माणसं संसाराकडे न जाता स्वरूपाकडे का जातात हा जो प्रश्न असेल याचं उत्तर मी हेच आहे ते विचारी आहेत म्हणून ते काय आहेत विचारी त्यांनी विचार केला या पतनाचा प्रवास केल्यामुळे आम्ही काय काय अडचणी भोगतोय जगत ऋतुकोबराचा एक आंधळा पांघळा आहे त्या आंधळ्या पांघळ्याचं एक चरण आहे द्रौपद करू मला वाटतं तुम्ही मदत करा मला बाकी तो करू ना गा जैसा सांडी गाठावे हे द्रौपद करू महाराजात जैसा सांडीला खावं बघा मी स्वरूप सोडलं संसाराच्या दिशेने गेलो आम्ही काय काय अडचणी भोगतोय तुकाराम महाराज म्हणतात बाकी तो करू ना गा कधीपासून जैसा सांडीला हे तुम्ही म्हणायचे द्राक्ष काय बाबा हे फुकट नाही फेकून दिलेले टमाटे काढायचे इंद्रायणी धुवायचे ते चार पाच खायचे तेव्हा झोपला जायचे साजू बदामाचे लाडू अर्थाराम आर्जने क्लेशा दुसरं त्याला सांभाळण्याचे प्रश्न विषय प्राप्त झाला पत्र विषयाला कमी सांभाळावं लागतं तथैव परिपालने इथे शब्द गोड आहे तुम्हाला जर संस्कृतचं ज्ञान असेलच पण प्राप्त झालेलं हो त्याच सर्वांगाने रक्षण झालं पाहिजे वाक्य काहीच लागत नाही बायको सांभाळायला येत असत नवरा पोसायला काही लागत नाही अवघड आहे बाबा अवघड आहे पाच वर तथे व परिपालने परिपालन कोष्टी महाराजाकडे बरोबर ना हे लिंगुळे महाराजाकडे शिकले हे कोष्टी महाराजाकडे शिकले म्हणजे मिळवताना कष्ट झाले की नाही मिळवताना कष्ट झाले तर आता ती कला सांभाळण्याचे कष्ट आहेत त्याने आस्था प्रत्येक महिन्याने बसला पप्पा जर जमत नाही रोज हात ताजा ठेवावा लागतो रोज गरम ठेवावा लागतो हात हो
नसतात ते सर्वांना कीर्तनावर भजनावर संसार करू नये हा आदर्शवाद आहे. पण आता व्हायला नाही तर वस्तुस्थितीनं ना करता येतं का? पडायला नाही तर ना करता येतं का? परिस्थितीला कधीच नाकारता येत नसतं. आदर्शवाद चांगले मृदंगाचार्य सतरा भागातले महाराज एका कंपनीत कामाला गेले आणि त्याचा डावा हात शेकडीचा डावा हात त्याच्या डावा हात शेकडीचा दोन्हीला प्रमाण देतो दादा. पैसा संताचे संगती कोण आले कमळापती आपले कोणी प्रमावती निश्चय चित्ते दृढ झाला संसार सुटला ना. पण कधी पैशाचा संताचे संगती आणि आमचे दलिंदर हे सोडून सगळं पाठ करायचं तास व्यवस्था योग ज्ञान कारण भाऊज आहे हे संतांच्या कृपेने होत जगद्गुरु तुकोबारायला सुद्धा हेच वाटलं. आपल्याला धन्यवाद देतो की खरोखर अशीच तुझी असं वाटलं की
सांगायचं होतं की 12-1 वाजलं तरी चालेल पण कीर्तन संपू नये असा ओघ आपल्या इंद्रायणीच्या काठचा आम्हाला जुळला असा आनंद देत होता. खरोखरच काय ओढवाचा न पुढे व्हायला बसत जास्तीत जास्त संख्येने संख्येने उपस्थित राहून ही सर्वांना विनंती.